आई तुळजाभवानी, तुळजापूरला असलेली महाराष्ट्राची कुलस्वामिनी, याच देवीच्या चरणी लाखो भाविक दररोज दर क्षणाला लीन होत असतात आणि देणगी म्हणून पैसे, सोनं, चांदी असं आपल्या कुवतीनं होईल तसं इच्छेप्रमाणे दानही करतात. यातवातील तब्बल 200 किलो सोनं आता वितरवण्यात येणार आहे. पाहुयात हे सोनं कसं कधी वितरवलं जाणार आहे आणि त्यासाठी काय काळजी घेतली जाणार. कुणी निरोगी आरोग्याचं साकडं घातलं तर कुणी आर्थिक चणचण जाण्यासाठी नवस केला आणि देवीच्या चरणी दागिन्यांचं दान देत तो नवस फेडला. आता हेच भाविकांनी दान केलेले दागिने वितळवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 2009 पासून भाविकांनी अर्पण केलेलं जवळपास 207 किलोचं सोनं वितळवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यातील 50% दागिने म्हणजेच 111 किलो दागिन्यांमध्ये शुद्ध सोनं आढळणार असल्याचा अंदाज आहे. मंदिर संस्थानच्या अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी सचिन उंबासे यांनी पुरातन अलंकाराची मोजदाद केली, त्याच्यामध्ये काही अनियमितता आढळून आली, काही अलंकार गायब. आता याची चौकशी समिती बसली होती, या चौकशी समितीने एक अहवाल दिला, तो अहवाल विधी विभागाकडे गेलेला आहे. विधी विभागाने येत्या आठवड्यामध्ये याच्यावरती काय करायचं याचा निर्णय झाल्यानंतरच, तो निर्णय आल्याची अंमलबजावणी ही सचिन उंबासे हे करणार आहे. आत्ताचे दागिने वितळल्यानंतर हे दागिने हे राष्ट्रीयकृत बँकामध्ये ठेवले जातील, ज्याच्यातनं काही उत्पन्न मंदिर संस्थानला मिळेल असा अंदाज आहे. बियाकडं जी सोनं वितळवण्याची किंवा चांदी वितळवण्याची प्रक्रिया असते, त्यांना त्यांच्याकडे हे सोनं आणि चांदी पाठवण्यासाठी मी विनंती केली होती. त्याला विधी न्याय आयोगाने काही अटी शर्तीच्या बेसिसवर आम्हाला मंजुरी दिली. त्यात प्रामुख्यानं जे देवीजींचे जे पारंपरिक अलंकार आहेत जे त्यांना रेग्युलरली त्यांच्या वेगवेगळ्या सणवारांसाठी लागतात, त्याचबरोबर जे ऐतिहासिक शिवकालीन जे अलंकार आहेत ते कोणतेही अलंकार यामध्ये वितळवले जाणार नाही आहेत. हे फक्त 2009 ते 2023 दरम्यान जे भाविकांनी वाहिलेले जे सोन्याने चांदे आहेत ते आपण वितळवण्याची प्रक्रिया करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या जे ट्रस्ट आहे ते साधारणतः अंदाजित म्हणजे आम्हाला एस्टिमेटेड वाटते की साधारणतः 1 कोटीच्या आसपास आम्हाला दरवर्षी विविध बँकांकडून, शासकीय बँकां जो कोणी जास्तीत जास्त दर देईल त्यांच्याकडून अंदाजे 1 कोटी किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा आम्हाला दरवर्षी व्याज मिळू शकेल. जो सोनं वितळायचा निर्णय झाला आहे तो योग्य झालेला आहे. ते कुठलेही सोनं आहे त्याची वितळलं गेलं नाही, हे वाईक सोनं वितळलं, त्यामुळे कुठलीही शंका नाही आम्हाला. त्याच्यामुळे हे निर्णय घेतले तर योग्य निर्णय घेतला आहे. आम्हाला एक भक्त म्हणून असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनता त्यांचं कल्याण व्हावं, त्यातून जनतेसाठी काही सुविधा उपलब्ध व्हाव्या. या ठिकाणी भक्तांनी श्रद्धेने अर्पण केलेल्या वस्तू त्यांना वितळण्याचा कुठलाही अधिकार नाही. या ठिकाणी सोनं वितळण्यासाठी इथल्या विश्वस्तानं हा ठराव घेऊन त्या भक्तांची श्रद्धा वितळण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. इथं सोने चांदी इतर मौल्यवान वस्तू सगळ्या गहाळ झालेल्या आहेत, त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचा FIR झालेला आहे कोर्टामध्ये. मग काय काय गेलं आहे, काय काय नाही, इतर मौल्यवान वस्तू किती गेले आहेत, सोने चांदी किती गेलेलं आहे, अलंकार देवीचे किती गेले आहेत, ह्याचा ओवापोह प्रशासनाने शासनास केला आहे का? त्यामुळं वितळवणे सध्या आमचा विरोध आहे. वेगवेगळ्या राजा महाराजांनी देवी चरणी अर्पण केलेली मौल्यवान दुर्मिळ नाणी गायब आहेत जे शोधण्याचं काम सुरू आहे. त्यातच प्रशासनानं देवीच्या चरणी अर्पण केलेले दागिने वितळवण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळे देवीच्या दागिन्यांवरून वादाचा नवा अंक सुरू होणार असं दिसतंय. राहुल कुलकर्णी, एबीपी माझा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.